दिनांक 19/9/2021 रोजी अन्न आणि औषध प्रशासनाचे दक्षता पथकाचे अन्न सुरक्षा अधिकारी श्री अशोक इलागर यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की सांगोला महूद रोडवर अशोक लेलँडमध्ये प्रतिबंधित अन्नपदार्थाची वाहतूक होणार आहे। त्यानुसार आमचे एक पथक या कार्यालयातील अन्न सुरक्षा अधिकारी श्री उमेश भुसे व अशोक इलागर यांनी सदर ठिकाणी पाळत ठेवले असता त्यांना अशोक लेलँड प्रतिबंधित अन्नपदार्थाची वाहतूक करताना आढळून आले। त्यांनी सदर गाडी पकडली असता त्यामध्ये जवळपास 13.25 लाखाचा प्रतिबंधित अन्नपदार्थाचा पान मसाला व सुगंधित तंबाखूचा साठा आढळून आलेला आहे। त्यानंतर सांगोला पोलीस स्टेशननी त्याच ठिकाणी महूद रोडला वाकी येथे महिंद्रा पिकअप गाडी पकडलेली आहे। त्यामध्ये देखील प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साधारणतः 15 लाखाचा साठा आढळून आलेला आहे। अशा रीतीने जवळपास 28.5 लाखाचा प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा जप्त केलेला आहे। त्याचबरोबर दोन्ही वाहने जप्त केलेली आहेत। त्यांची किंमत जवळपास 10 लाख रुपये आहे। आरोपी किती आहेत? एकूण 3 आरोपी आहेत। सर्व माल जप्त करून ताब्यात घेतलेला आहे। वाहने जप्त करून ताब्यात घेतलेली आहेत।